आदरणीय अध्यक्ष महोदय, मंचावर उपस्थित मान्यवर, तसेच समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। आज 15 ऑगस्ट 2023 हा 77वा स्वातंत्र्य दिन आहे। 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाने इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवले। सुमारे 150 वर्षाच्या पारतंत्र्यातून स्वतःला मुक्त केले। आपण सर्वजण या दिवशी देशासाठी सर्वस्व अर्पण केलेल्या सर्व स्वातंत्र्यवीरांचे स्मरण करतो। त्यांच्यामुळे देशातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य मिळाले, सुखी समाधानी जीवन जगता आले। आपण सर्वजण शाळेत प्रतिज्ञा म्हणतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत। देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाले तरी सुद्धा आपण बांधव म्हणून घेतो, तरी सुद्धा भांडण करतो। त्यामुळे आपली शक्ती वाया जाते। असे करणे बरोबर आहे का? पूर्वीच्या काळात माणसाच्या